नमस्कार, मी आपला लाडका खोडे बाबा आणि आज खोडे बाबाच्या वाणीतून आपल्याला मोर, ससे यांचे पाय आणि माना किंवा डोके किंवा गाय, गुराखी यांचे डोके, ॲटोचे आणि फोर व्हीलर गाड्यांची चाकं यांच्यावर येणारे प्रश्न पाहायचे आहेत. आणि हे प्रश्न एका साध्या पद्धतीने खूप सोप्या प्रकारे सोडवता येतात. या प्रश्नांमध्ये आणखी तुम्ही काही प्रश्न ॲड करू शकता की काही प्रश्न सोडवलेत, निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे एवढे प्रश्न, एक प्रश्न सोडवला तर 4 गुण भेटतात, चुकीचा सोडवला तर 1 गुण कमी होतो, या टाईपचे प्रश्न सुद्धा याच पद्धतीत आपण बसू शकतो, जिला आपण ॲलिगेशन म्हणतो. दुसरे काही सरासरीचे प्रश्न असतील किंवा काही सरळ व्याजाचे आणि चक्रवाढ व्याजाचे प्रश्न असतात, काही लोकसंख्येचे प्रश्न असतात जे एक वेगळ्या टाईपचे येतात, काही मिश्रणाचे प्रश्न असतात, हे सर्व आपण या पद्धतीने पाहू शकतो. आणि हे सर्वच्या सर्व मी जे आहेत, जसे की मिश्रण होत, हे जे एवढेही मी चॅप्टर सांगितले, त्या सर्वांचे प्रश्न मी माझ्या कोर्समध्ये इन्क्लूड केलेले आहेत. कोर्ससाठी खाली जो मोबाईल नंबर चालतोय त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवायचं आहे, तुम्हाला लिंक भेटून जाईल, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आम्ही टाकून दिलेली आहे. कोर्समध्ये भरपूर काही माहिती आहे. कोर्सचं नंतर होईल तर बाकी हे सुरू करताना सुरू करूया, पण त्याच्या आधी एक छोटीशी विनंती. चॅनलवर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्यातला ऑल पर्याय निवडा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांना. जेवढं तुम्ही शेअर करसाल, जेवढं तुमचा सपोर्ट मला लाभेल, तेवढं मी चांगलं काम करू शकेन. माझ्या चांगल्या कामासाठी फक्त एक शेअर आणि एक लाईकच हवी आहे, बाकी काहीही नकोय. चला तर प्रश्नाला सुरू करूया. मग प्रश्न सुरू करताना बघा, पहिलाच प्रश्न आहे काय, तर एका प्राणी संग्रहालयात हरणे व मोर यांच्या एकूण पायाची संख्या 50 आहे आणि 144 त्यांच्या पायाची संख्या आहे, डोके आहेत, एकूण संख्या आहे 50. ठीक आहे, तर त्यापैकी हरणे व मोर यांनी अनुक्रमे किती. आता मी तुम्हाला हे गणित 2 प्रकारे सोडून दाखवणार आहे. हे नागपूर SRPF गट 4 येऊन गेलेला प्रश्न आहे 2019. ठीक आहे, पहिली पद्धत जी मी तुम्हाला ॲलिगेशन सांगणार आहे ती अशी आहे. ॲलिगेशन म्हणजे काय असते, सरळ सरळ 2 गोष्टी असतात. मी म्हणतो एक तांदूळ, एक चांगला तांदूळ ज्याला आपण म्हणू शकतो बासमती, आणि एक राशनचा तांदूळ. या 2 तांदळांची जर मी भेसळ केली, समजा चांगल्या तांदळाचा भाव आहे 40 रुपये, राशनच्या तांदळाचा भाव आहे 10 रुपये, दोन्हीची भेसळ केली तर मला ही भेसळ 40 रुपयालाही विकता येणार नाही आणि 10 रुपयाला विकता येणार नाही. मी जर ती 40 रुपयाला विकली तर त्यात लोक घेणार नाहीत, कारण की मधील भेसळीचा तांदूळ आहे. आणि ती जर मी 10 रुपयाला विकली तर मला ते परवडणार नाही, म्हणून मी या दोन्हीचा एक मिडल काढत असतो, एक मध्य काढत असतो. आणि तो मध्य इथे असतो की तो तांदूळ बाबा मी 30 रुपये किलोने विकायला हवा, हा झाला त्याचा एक मध्य. मग 30 रुपये भाव झाला, हा मध्यातला भाव कशामुळे आलाय हे कन्सेप्ट एकदा समजून घ्या, तुमचे सर्वच्या सर्व प्रश्न ऍटोमॅटिक मागे पडून जातील. हा भाव 30 रुपये कसा आला, तर यात बासमती तांदळानं राशनचा तांदळाचा भाव वाढवला 20 रुपयाने, सॉरी 10, बासमती तांदळाने याचा भाव वाढवला 10 आणि याच्या 30 रुपयाने काय झालंय, 20 रुपयाने काय झालंय, कमी झालंय. बघा मी काय म्हणतो एक लक्षात घ्या, इथे जे तिरप्या गोष्टी आलेल्या आहेत याची वजाबाकी मी इथे लिहिली. बासमतीने स्वतःचा भाव 10 रुपयाने कमी करून घेतला राशनच्या नादी लागून, राशनने स्वतःचा भाव 20 रुपयाने वाढवून घेतला बासमतीच्या नादी लागून, म्हणजे तिरप काढून घेत असतात, याला म्हणतात ॲलिगेशन. सोपं आहे, यांची वजाबाकी इथे, यांची वजाबाकी इथे, पण लक्षात घ्या इथे जर वजाबाकीचं चिन्ह असेल तर इथे काय येतात, +50 येतात, हेही लक्षात घ्या. 30 वजा 10 50 येतात, हे आपल्याला पुढे पाहायचंय. हा आहे याच्या मागचा एक टोटल कन्सेप्ट. आता बघूया प्रश्न या पद्धतीने कसे सोडवले जाऊ शकतात. बघा, जर समजा त्या प्राणी संग्रहालयात सर्वच्या सर्व म्हणजे 50, बघा 2 गोष्टी आहेत, एक आहेत हरण आणि काय आहेत मोर. ठीक आहे, सर्वच्या सर्व जर हरण असते 50 च्या 50 असं धरून चालायचं की सर्वच्या सर्व हरण आहेत, तर 50 हरण असते तर त्यांची पायांची संख्या किती झाली असते, पायांची संख्या डायरेक्ट 50 हरणांच्या पायाची संख्या 200 कशी आणली, 50 × 4. सर्वच्या सर्व मोर असते 50 च्या 50 तर पाय झाले असते 100, पण त्या प्राणी संग्रहालयात पायांची संख्या 100 नाहीये आणि 200 नाहीये, असं का, कारण की तिथे मिक्सचर आहे दोघांचं, म्हणून पायांची संख्या दोघांच्या मिळून 144 आली, ती मी मधात लिहिली. बघा पहिल्यांदा मानायचं
की हरण सर्वच्या सर्व हरण आहेत त्यांचे पाय झाले असते 200, सर्वच्या सर्व मोर असते पाय झाले असते 100, पण तिथे भेसळ आहे आणि भेसळयुक्त जी किंमत येत असते ती इथे येते. मग भेसळयुक्त किंमत किंवा भेसळ दोघणीची भेसळ किती आहे 144. बघा कितीने वाढवले, मोरांना 44 पाय आले आणि हरणांचे 56 पाय कमी झाले. हे तुम्हाला रेशो भेटलाय, हा रेशो आहे. याला तुम्ही काटून छोटाई करू शकता, जसं की 4 भाग जाते 11 आणि इथे 14, टोटल किती झाले 11 आणि 14 एकूण. म्हणजे जर 11 हरणं असतील तर 14 मोर आहेत, एकूण झाले 25. पण रिअलिटीत एकूण देण्यात किती आलेले आहेत 50, दुप्पट झालं. दुप्पट करा, दुप्पट करा, ही तुमची संख्या भेटली आहे. इथे संख्या लिहायची, झालंय तुमचं उत्तर. 22 आहेत हरण आणि 28 आहेत मोर. डायरेक्ट उत्तर येऊन गेलं, 22 आणि 28. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. किंवा तुम्ही याला आता दुसरा पर्याय मी सांगणार होतो, तो काय आहे, तर याला दुसरा सगळ्यात खास पर्याय आहे, तो आहे ऑप्शन. आणि ऑप्शन एवढा चांगला पर्याय जगात दुसरा कोणताच नाही यासारखे जर प्रश्न आले तर. बघा ऑप्शन वरून कसं सोडवता येईल, एकदम इझी आहे. ऑप्शन वरून सोडवायचं असेल तर ही झाली पद्धत. या पद्धतीत तुम्ही खूप सारे गणित बसवता आणि ते गणित मी तुम्हाला बसवून दाखवणार आहे. आता डायरेक्ट गणितच सोडवायचे आहेत आपल्याला, काही गणित तुम्ही थोडेसे स्किप करत चालणार आहे मधातले. पहिल्यांदा या टाईपचं आपण काय करून घेऊया, प्रॅक्टिस करून घेऊया. ठीक आहे, चला पुढे. जर तुम्ही ऑप्शन वरून गेला असतात तर बेस्ट ऑप्शन काय होतं. चला पहिलं ऑप्शन काय म्हणते, पहिलेच ऑप्शन आहे 28 आणि 22. ठीक आहे, हरण जर 28 असते तर त्यांच्या पायाची संख्या 28 चुक 8 चुक 32 8 चले 3 112. आणि जर मोर 22 असते तर त्यांचे पाय किती झाले असते, 22 × 44 बेरीज करून पहा, टोटल 146 होते. 146 आली आहे का, नाही आहे. ठीक आहे, तर पुढे उलट गणित आहे. उलट याच्या उलटा पर्याय आपलं उत्तर आहे, 22 आणि 28 असं आपलं उत्तर आहे. इथे बघा उलट झालं तर 146 पाय आलेत, हे आपलं उत्तर नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन चेक करूया. मी पहिल्यांदा आपल्याला काय पाहिजेत, हरण पाहिजेत. मी इथे लिहितो हरण आणि इथे लिहितो मोर. पहिला ऑप्शन नाहीये पण जवळ जवळ पोहोचलं, याच्या उलट पण घेऊ शकतात. दुसरा ऑप्शन 24 जर हरण असते तर 24 चुक 96 आणि 24 आणि 26 टोटल 26 जर असते तर 26 × 52 पाय झाले असते. एकूण जर तुम्ही बेरीज केली तर ही सुद्धा 146 येते, हे पण उत्तर नाही. पुढे 22 आणि 28, 22 चुक 88 आणि 28 × 56 बेरीज करून पहा 144 आली. कधी जर ऑप्शन मी हे वापरलं तर, हे झालंय ऑप्शन कट पद्धतीनं. मला तरी वाटते की जास्त डोक्यात घेता ऑप्शन कट पद्धत सोपी आहे, पण तीही पद्धत सोपीच आहे, दोन्ही पद्धती तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरा प्रश्न मी थोडासा स्किप करतो, डायरेक्ट मी तिसऱ्या प्रश्नावर येतो, कारण की मला सारखे सारखे प्रश्न सोडवायचे. एका शेतात गाई आणि गुराखी यांची संख्या देण्यात आलेली आहे. गाई आणि गुराखी पहिल्या पद्धतीने पाहूया, गाई आणि गुराखी. ठीक आहे, मग गाई आणि गुराखी जर तुम्ही म्हणत असाल तर दोन कॉलम बनवून घ्या गाई आणि गुराख्यांची. ठीक आहे, गाय आणि गुराखी. ठीक आहे, आता याच्यातले शोधा डोके. डोके किती आहेत, 26 डोके आहेत. मग गाईला पण एकच डोकं असते, गुराख्याला पण एकच डोकं असते. 26 गाई असू शकतात किंवा 26 गुराखी असू शकतात. सर्वच्या सर्व जर गाई असल्या तर 104 पाय होतील, 26 चुक 104. सर्वच्या सर्व जर गुराखी असते तर 52 पाय झाले असते. पण रिअलिटीत असं काहीच घडलं नाही. रिअलिटीत मध्य साधल्या गेला 98 पायांवर. मग 98 पायांवर जर मध्य साधला तर बघा इथे एक्स्ट्रा किती झालेत, 6 98 आणि 6. इथे एक्स्ट्रा किती झालेत, या दोघांची वजाबाकी असते. याच्यामधून हे वजा होते, याच्यामधून हे वजा होते. 98 मधून 52 गेले 6 आणि 4 46. बघा 46 आणि 6 टोटल किती झालेत, 52. आणि 52च डोके आहेत का, तर हो नाही, 26 डोके आहेत. याचा रेशो काढून घ्या, 26 डोके दिलेले आहेत. हे बघा डोके दिलेले होते 26, किंवा संख्या 26 होती. ठीक आहे, बघा निम्म झालं, याला सुद्धा निम्म करा आणि याला सुद्धा निम्म करा, 23 आणि 3. डायरेक्ट तुमचं उत्तर गेलो 23 आणि 3. काय, गाई 23 आणि गुराखी 3, डायरेक्ट आलेलं आहे डायरेक्ट. फक्त इथे लक्षात घ्यायचं की डोक्याचं काम 3 ठिकाणी आहे, इथे सुद्धा, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा, 3 ठिकाणी आहे.
तीन ठिकाणचं डोक्याचं काम करायचं, तिरपा गुणाकार करायचा, खूप सारे प्रश्न सुटून जातात. एका कुरणामध्ये गायी आणि गुराखी यांची संख्या 24 आहे, म्हणजे एकूण झाले 24. मी याच पद्धतीने तुम्हाला सोडून दाखवतो. आणि ऑप्शनचा प्रॉब्लेम काय होतो, जर ऑप्शन आता हे वरचं गणित आपण ऑप्शननं सोडू शकलो असतो, कारण की दोन्ही गोष्टी माहीत होत्या. पण जर आपण खाली आलो तर इथे ऑप्शन कट पद्धतीनं थोडंसं जास्त अवघड जाते, कारण की गायीचीच संख्या दिलेली आहे, गुराख्याची दिलेली नाही आहे, मग ती वजाबाकी करून काढून घ्यावं लागते, थोडंसं अवघड होते. हा सुद्धा मी प्रश्न तुम्हाला खालचा प्रश्न ऑप्शननं सोडून दाखवतो, ठीक आहे. चला मग पाहूया. पहिल्यांदा आपल्या पद्धतीने गायी आणि गुराखीच आहेत इथे, पण फक्त इथे 24 संख्या देण्यात आलेली आहे, ठीक आहे. 24, मग 24 जर संख्या देण्यात आलेली असेल तर बघूया, 24 गायी, 24 गुराखी, सगळ्याच्या सगळ्या गायी असतील पाय झाले असते 96, सगळ्याच्या सगळ्या गुराखी असते 48, पण रिअलिटी झाले किती, झाले 84. कितीची वाढ आहे, 12 ची, आणि इथे कितीची वाढ आहे, घट आहे, तर 6 आणि 30 36 ऍड केले की ऑटोमॅटिक ते काय ते या दोन्हीची बेरीज होऊन जाते. ही वजाबाकी केली आणि ही वजाबाकी केली. रिअलिटीत हा रेशो येत असते, लक्षात घ्या, रेशो काढून घ्यायचा. 12 1 12 12 3 36 एकूण किती झाले, 4. इथे लिहायचे एकूण. एकूण आहेत किती, 24. हे एकूण डोके येतात 24. 6 पट झालं, 6 पट करा, 6 पट करा. काय विचारल्या होत्या, गाय किती, 18 आहेत, डायरेक्ट उत्तर आलंय. या पद्धतीत सगळे गणित बसतात, ठीक आहे. तुम्ही जर ऑप्शनवरून सोडवलं असतं तर हे गणित कसं सोडवायचं काम पडलं असतं, बाय ऑप्शन सोडवलं असतं. तर बाय ऑप्शन जर सोडवायचं असतं तुम्हाला तर जास्त काय अवघड नव्हतं. एकूण किती लोक आहेत, एकूण आहेत 24. आपल्याला गायी देण्यात आलेली ऑप्शनमध्ये, गायी जर 18 असतील तर गुराखी 6, आणि चेक करून पाहायचं गायी आणि गुराखी, ठीक आहे. चेक करून पाहायचं पहिल्या ऑप्शनवरून, ऑप्शन किती मानले आपण, गाय 18 मानलेत. हे बघा ऑप्शन 18 मानलेलं आहे, ठीक आहे. मग गायी जर 4 असले, 18 चुक 72, आणि हे 12, दुप्पट पाय गुराख्यांचे, टोटल झाले का 84. हो झाले 84. पहिल्याच ऑप्शनवरून तुमचं उत्तर येऊन जाते. हे बाय ऑप्शन पद्धतीने आपण सोडवू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेमबाजीचा प्रश्न आलाय, हा सुद्धा आपण या पद्धतीने सोडवू शकतो. इथे ऑप्शन कट मध्ये थोडासा घोळ होऊ शकते, पण इथे डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. कसं, नेमबाजीच्या स्पर्धेत अचूक प्रश्नासाठी 5 गुण आहेत, म्हणजे बरोबर आणि चूक, त्याला अचूक आणि चूक म्हणू शकतो आपण, असे 2 कॉलम बनवायचे. इथे गाय आणि गुराखी होत्या, आता अचूक आणि चूक. अचूक म्हणजे बरोबर, नसेल जमत तर बरोबर लिहा, बरोबर, ठीक आहे. बरोबर प्रश्नासाठी किती गुण आहेत, 5 गुण आहेत, आणि चुकीच्या प्रश्नाला -3 कटतात, 3 कमी होत आहेत, लक्षात घ्या, 3 गुण काय होतात, कमी होतात. 15 प्रयत्न केले, सर्वच्या सर्व जर बरोबर आले असते तर 15 5 75 गुण भेटले असते, आणि सर्वच्या सर्व जर चुकले असते, सर्वच्या सर्व जर चुकले असते तर -45 झाले असते. कस काय -45 जाते ना, आपला स्कोर जिथे निगेटिव्ह सिस्टीम असते तिथे कधी कधी मायनस मध्ये जाते, मग तसंच झालं असतं, निगेटिव्ह मध्ये गेला असता -45 झाले असते, पण मध्य काय साधला, लक्षात घ्या मधल्या काय साधला. तर या प्रयत्नामध्ये 5 गुण चुकले, 5 नेम चुकलेत. अरे हा सरकाच प्रश्न आहे, इथे डायरेक्ट काही करायची गरज नाही आहे, डायरेक्ट बघा डायरेक्ट सोडवायची गरज नाही, डायरेक्टही सोडवू शकतो आपण. सगळे गुण पडणार होते 75, 5 चुकले, 5 चुकले, चुकीची माहिती दिलेली आहे. कधी कधी काय करतात, चुकीची माहिती न देता डायरेक्ट विचारतात चुकीचे प्रश्न किती, इथे गुण विचारलेत म्हणून हा प्रश्न सोपा आहे, ठीक आहे. 75 गुण पडणार होते सर्वच्या सर्व बरोबर असतं, 5 चूक झाले म्हणजे 15 गुण मायनस झाले, आलेत किती, 60. डायरेक्ट उत्तर येते, इथे ॲलिगेशन लावण्याची गरज नाही, ॲलिगेशन लागते कुठे इथे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्हाला चुकीचे अटेम्प्ट किंवा बरोबर अटेम्प्ट विचारले जातात, चुकीचे अटेम्प्ट किंवा बरोबर अटेम्प्ट विचारले जातात, त्यावेळेस ॲलिगेशन लावायची. हा सरकाच प्रश्न होता, इथे ॲलिगेशन लावण्याची गरज नाही, ठीक आहे. इथे पुढच्या ठिकाणी होऊ शकते ॲलिगेशनचं काम, हे बघा. तर किती नेम बरोबर आहेत, इथे आपण ॲलिगेशन लावणार आहे, इथे इथे ॲलिगेशन लावता येते. बघा कसं, तर सेम प्रश्न आहे, अचूकसाठी 5 गुण, नेम चुकल्यास 1 गुण कमी होतो, काहीच वाद नाही. अचूकसाठी 5 गुण, नेम चुकल्यास 1 गुण कमी होतो, -1, ठीक आहे. मग पुढे आता ॲलिगेशन इथे लावता येते, कारण की इथे काय विचारलंय लक्षात घ्या, आधीच्या ह्याच्यात गुण विचारले होते, आणि गुण काढणं सोपं आहे, किती बरोबर आले, किती चूक आले, दोन्हीची वजाबाकी करायची झालं. पण ज्यावेळेस किती अटेम्प्ट केले किंवा किती बरोबर आहेत हे जर सांगायचं काम पडलं तर थोडंसं अवघड जाते. मग 20 प्रयत्न केले, मग 20 च्या 20 प्रयत्न जर बरोबर असते
तर त्याला गुण पडले असते 100 आणि 20 विषयी प्रश्न जर चूक असते तर त्याला गुण पडले असते -20 ठीक आहे. पण यांचा मध्य आला त्याच्यात काही बरोबर आहेत काही चूक आहेत. मध्य आला आणि त्याला गुण पडलेत 70 ठीक आहे. मग हे कितीने कमी झालेत 100 आणि 70 मधला फरक 30 -20 आणि 70 मधला फरक लोक तोंडवर करून 50 सांगतात. चूक आहे. 90 फरक आहे बाबा. कस काय 20 रुपये तुमच्यावर कर्ज आहे आणि 70 रुपये तुमच्याकडे आलेत म्हणजे पहिल्यांदा 20 रुपये कर्ज फेडावं लागल आणि 70 रुपये उरवावे लागतील. याच्यासाठी 90 रुपये काय करावं लागतील बनवावे लागतील. किंवा तुम्ही हे वजा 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 अधिक अधिक 20 याच्यात करून टाका. हे आलंय तुमचं 90. इथे फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची इथे वजा बाकीचं चिन्ह आलं तर ह्याच्यात हे ऍड होतात. काय ऍड होतात तेही सांगतोय मी तुम्हाला. 70 वजा वजा 20 हे असं घडतंय. वजा वजा हे काय होतात अधिक होतात. म्हणजे -20 आणि +70 यांच्यामध्ये 50 फरक नाही बाबा. यांच्यामध्ये 90 फरक आहे. 20 रुपये कर्ज फेडलं आणि 70 रुपये कमवले म्हणजे टोटल 90 रुपये कमवायचं काम पडलं. 90 कमवले तेव्हा 20 कर्ज फिटून गेलं. ठीक आहे. हा रेशो आला इथे 30 3 30 1 हा आला रेशो. एकूण झाले 4. एकूण आहेत किती 20. 4 = 20 5 पट झालं. 5 चूक 15 बरोबर हे आलं तुमचं आन्सर. 5 चूक आणि 15 बरोबर तर बरोबर नेहमी विचारले होते 15. तुम्ही ऑप्शन वरून सुद्धा सोडवू शकला असतात काहीच प्रॉब्लेम नव्हता. ऑप्शन वरून कसं सोडवायचं होतं तर तेही मी सांगतोय. तर ऑप्शन वरून सोडवायचे असते तर 2-3 कॉलम बनवायचं काम पडलं असतं तुम्हाला. एक बनवायचं काम पडलं असतं बरोबरचा, एक चुकीचा आणि एक एकूणचा. एकूण 20 प्रश्न आहेत. जर बरोबर 10 आले असते तर चूक झाले असते 10 आले असते तर गुण पडले असते 50. 5 10 50 आणि -10 झाले असते एकूण गुण आले असते 40. पण एकूण गुण त्याला पडलेत 70 म्हणजे पहिलं ऑप्शन चुकलं. दुसरं ऑप्शन चेक करा 15 बरोबर तर 5 चूक 15 5 75 गुण भेटले असते आणि -1 5 गुण कमी झाले असते 70 गुण भेटलेत का? हो भेटलेत. डायरेक्ट तुम्ही उत्तर काढू शकला असता ऑप्शन वरून सुद्धा. चला पुढे दुचाकीचे चाक आहेत. सेम याच टाईपचा प्रश्न आहे. सेम याच टाईप मध्ये सोडवायचा आणि याच टाईपचा प्रश्न आहे. या टाईपचे आणखी काही चॅप्टर मध्ये प्रश्न येतात तर त्या कोणत्या कोणत्या चॅप्टर मध्ये येतात आणि ते कसे टॅकल करायचे याचं सर्व काही एक्सप्लेनेशन आपल्या कोर्समध्ये आहे. डिटेल एक्सप्लेनेशन ही पद्धत कुठून आली आणि तिचं मूळ काय आहे, सरासरीत तिचा वापर कसा होतो, त्याच्यानंतर तुमचा शेकडेवारीत तिचा वापर कसा होऊ शकतो, नफ्या तोट्यात वापर कसा होऊ शकतो, लोकसंख्येत कसा होऊ शकतो, मिश्रणात कसा होऊ शकतो, सर्व काही माहिती खाली चाललेल्या कोर्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कोर्समध्ये आहे. कोर्समध्ये काय काय आहे हे एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो जे नवीन लोक पाहत असतील त्यांच्यासाठी. तर कोर्समध्ये बघा 3800 प्रश्न सॉल्व्ह करून देण्यात आलेले आहेत. 120 तासाचा जवळपास वॉच टाईम त्याचा 120 तासाचा काय आहे कंटेंट आहे. आणि बेरीज पासून सुरुवात केलेली आहे. आता मी एक तुम्हाला छोटासा कन्सेप्ट सांगितला, खूप लोकांना कळाला नाही तो. असतील असे लोक -30 आणि 70 यांच्यामधला फरक 90 आहे मी म्हटलं, एकदमच म्हटलं. ह्या गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर हा कोर्स घ्या. ह्या बारकाला बारकाला गोष्टी तुमचं खूप मोठं गणित सोपं करून टाकतात. कुठेही काहीही लक्षात घ्यायची गरज नाही. या कोर्समध्ये सर्व काही आहे टोटल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा सायकल आणि काही दुचाकी आणि 3 चाकी आहेत. ठीक आहे बर. आणि हँडल्सची संख्या, आता हँडल म्हणजे काय तर सायकलची संख्या असते. कारण की एका सायकलला ती दुचाकी असो का 3 चाकी असो हँडल मात्र एकच असते. ठीक आहे, मग एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी व काही 3 चाकी सायकली आहेत. ठीक आहे, काय वाट नाहीये. मग मी लिहितो दुचाकी म्हणजे 2 चाक आणि 3 चाकी 3 चाक. ठीक आहे, आता पुढे बघूया. एकूण हँडल आहेत 40 भरतात. म्हणजे 40 जर संख्या दुचाकीची असेल तर 80 चाक यायला पाहिजे आणि 40 जर संख्या 3 चाकीची असेल तर 120 यायला पाहिजे. पण नाही 80 आले नाही 120 आले, आलेत 104 कारण की दोन्हीचं मिश्रण आहे. मग चेक करून घेऊया. 24 वाढलं आणि 16 कमी झालं. डायरेक्ट आहे 24 दोन्ही मधला फरक आणि या दोन्ही मधला फरक. ठीक आहे, बेरीज करून रेशो काढून घ्या. 8 2 16 8 3 24 एकूण आलेत 5. रिएलिटीत एकूण दिलेत किती, एकूण हँडल किती आहे 40. हे 40 किती पट झालं, 8 पट झालं. 8 3 24 8 2 16 डायरेक्ट उत्तर येऊन गेलं 16 आणि 24. बर काय काय
तर दोन चाकी आणि तीन चाकी, 16 आणि 24, ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय आहे आन्सर आहे. जर पर्यायानं सोडवायचं म्हणलं असतं तर चारीच्या चारी पर्याय सोडवायचं काम पडलं असतं. याच्यात खूप सारे प्रश्न बनतात. बघा, गाई आणि कोंबड्या देण्यात आलेल्या आहेत, बँड्समन रत्नागिरी पोलीस भरतीला आलेला प्रश्न, गाई आणि कोंबड्यांचा, ठीक आहे, गाई आणि कोंबड्यांचा प्रश्न आहे, ठीक आहे, काय वाट नाही, असू द्यात, गाई आणि कोंबड्या असू द्यात, मग काय फरक पडतोय, ठीक आहे. मग एका शेतकऱ्याकडे काही गाई आणि कोंबड्या, गाई म्हणल्यावर 4 पाय आणि कोंबड्या म्हणल्यावर 2 पाय, ठीक आहे, 4 पाय आणि 2 पाय. बर, पुढे डोके आहेत 48, म्हणजे जर सर्वच्या सर्व गाई असत्या तर 48 चोक, 8 चोक 32, 7 चाले 3, 16 आणि 3 19, 192 पाय झाले असते. एकूण पाय काढून घ्यायचे. सर्वच्या सर्व पहिल्यांदा एकदा काय म्हणायचं, गाई आहेत. एकदा म्हणायचं सर्वच्या सर्व 48 च्या 48 कोंबड्या आहेत, 48 2 96, ठीक आहे. बर, पुढे तर त्यांच्या पायांची संख्या सांगितली 140, काहीच वाद नाही. किती वाढल्यात, 42 वाढल्यात, सॉरी 52 वाढल्यात, आणि इथे आहेत 44, ठीक आहे. रेशो काढून घेतला, आता रेशो काढून घ्या, दोन्हीला कशाने भाग जातो, तर 2 ने भाग जातो, 11 2 22, 4 ने भाग जातो, 11 4 44 13 52, एकूण 11 आणि 13 एकूण झाले किती, 34. देण्यात किती आलेत, सॉरी 24 झालेत, देण्यात किती आलेत, 48, दुप्पट झालं, दुप्पट करा, 26 आणि 22 हे आले तुमचं आन्सर, 26 आणि 22. काय विचारल्या होत्या, कोंबड्या, हे बघा कोंबड्याच्या खाली उत्तर आलेले 26 कोंबड्या आहेत, ऑप्शन क्रमांक 4, ठीक आहे. पुढचा प्रश्न घेऊया, सेम हत्ती आणि बदके, सेम प्रश्न आहे, ठीक आहे, हत्ती आणि बदकांचा प्रश्न आहे, सेम आहे. मग हत्ती आणि बदकांचा प्रश्न आहे, हत्तीला 4 पाय, बदकाला 2 पाय, माना मात्र सर्वांना सारख्याच, डोके सारखेच. हत्ती आणि बदक, ठीक आहे, हत्ती आणि बदक. मग हत्तींना 4 पाय, एकूण 37 संख्या मोजल्या जाते, माना मोजल्या जातं, म्हणजे 37 चूक, 7 चूक 28, 7 चार 2, 4 3 12 2 14, 148, ठीक आहे. आणि जर 148 पाय असते सर्वच्या सर्व हत्ती असते तर, आणि बदक असते तर 74 पाय असते, पण रिएलिटीत 74 सुद्धा पाय नाहीत आणि 148 सुद्धा पाय नाहीत, पाय आहेत 116. 32 ची वाढ वजा बाकी करा, आणि इकडे कितीची, 2 आणि 4, 42 ची वाढ, ठीक आहे. बर, पुढे रेशो काढून घ्या, 21 16, टोटल किती झाले, 21 आणि 16, 7 आणि 3, 37, ठीक आहे, 37 झालेले आहेत. दिलेत किती, 37च दिलेत, म्हणजे काहीही करायची गरज नाही, इथे बघा ऍटोमॅटिक आलेलं आहे 37 बरोबर 37, म्हणजे 16 आहेत बदक आणि 21 आहेत हत्ती. काय विचारलं होतं, तर हत्तींची संख्या ती किती आहे, 21 आहे. तुम्ही ऑप्शन वरून सुद्धा सोडवू शकता, ऑप्शन थोडेसे अवघडात जातात, ठीक आहे. चला पुढे, आता काही मी मागे एक प्रश्न सोडून दिला होता तो प्रश्न सुद्धा घेतो. बघा, 2 नंबरचा प्रश्न सोडला होता मी, हा प्रश्न घेतो, ठीक आहे. आता या टाईपचे आणखी सारे काही प्रश्न आहेत जिथे आपल्याला निगेटिव्ह सिस्टीमचे प्रश्न काढायचे, ते निगेटिव्ह सिस्टीमचे सुद्धा प्रश्न मी तुम्हाला पुढच्या भागात सांगतोच, एवढं काही टेन्शनच नका घेऊ, जेवढे होतील तेवढे या भागात मी कव्हर करायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. कुठलाच प्रश्न मी मागं सोडणार नाहीये, लक्षात घ्या. जेवढेही पोलीस भरतीला प्रश्न आले या टॉपिकवर, ते 38 प्रश्न आहेत, तेवढे सर्वच्या सर्व आपल्याला क्लिअर करायचे आहेत, ठीक आहे. मग 4 टेबल आणि 5 खुर्च्यांची किंमत मी लिहितो, 4 टेबल + 5 चेअर यांची किंमत किती आहे, तर ती आहे 1200, ठीक आहे. 4 टेबल आणि 6 चेअर यांची किंमत आहे 1280, लक्षात घ्या. काहीच झालं नाही, टेबलाला टेबलच आहे, एकच खुर्ची वाढली, एक चेअर वाढली आणि किंमत किती रुपयानं वाढली, 80 रुपयानं, लक्षात घ्या. 4 टेबलला 4 टेबल आहेत, 5 खुर्च्याला 5 खुर्च्या असतात, 1200 रुपये द्यायचं काम पडलं असतं, पण एकच खुर्ची एक्स्ट्रा वाढवली, एक खुर्ची एक्स्ट्रा वाढवल्यानं किती रुपये वाढलेत, 80 रुपये वाढलेत, ठीक आहे, 80 रुपये वाढलेत, म्हणजे चेअरची किंमत आली. पण आपल्याला एका टेबलाची किंमत काढायची, काढू शकतो आपण. चेअरची किंमत आहे 80 एका चेअरची, 5 चेअरची किंमत 8 × 5 = 40, 5 चेअरची किंमत झाली 400. म्हणजे चेअर जर मी याच्यातून काढून टाकल्या तर फक्त 4 टेबलची किंमत 400 रुपये मी चेअर काढून टाकतो 1200 तून, 800 रुपये,
मग एका टेबलची किंमत 800 भागिला 4 म्हणजे 200 रुपये आलं तुमचं उत्तर. कुठे एस वाय झेड काही लिहित बसू नका, डायरेक्ट डायरेक्ट आहे, सोडवू शकता तुम्ही, काहीही अवघड नाहीये. ठीक आहे, 200 रुपये ऑप्शन क्रमांक 2. चला पुढे राहिलेला प्रश्न सुद्धा घेतला मी, पुढे घेऊया. राकेश व रोशन यांनी एकत्र, आता एकत्र घेतल्यात, प्रत्येकी नाही घेतल्या, 10 चेंडू आणि 10 बॅट विकत घेतल्या. ठीक आहे, मग मी लिहून घेतो, 10 चेंडू आणि 10 बॅट, 10 चेंडू प्लस 10 बॅट यांची एकूण किंमत त्यांनी किती दिली. त्यांनी एकूण किंमत दिलेली आहे 2800 रुपये, लक्षात घ्या, त्यांनी एकूण किंमत दिलेली आहे 2800 रुपये. कस काय, तर 1300 प्लस 1500. इथे असं नाही म्हणायचं की एका चेंडूचा भाव 130 रुपये आणि एका बॅटचा भाव 150 रुपये, टोटल त्यांनी 2800 रुपये खर्च केलेत. ठीक आहे, 2800 रुपये हा त्यांचा एकूण खर्च आहे. ठीक आहे, काय वाट नाही, एकूण खर्च. आता पुढे काय म्हणते बघा, पुढे म्हणते बॅटची किंमत चेंडूच्या 3 पट आहे, तर एका बॅटची किंमत किती काढूया. पा, जर मी म्हटलं चेंडू बॅट, बघा चेंडू किती घेतले 10, बॅट किती घेतल्या 10. ठीक आहे, आता एका चेंडूची किंमत जर मी 1 रुपया मानली, हे घेतले मी नग, तर बॅटची किंमत होते 30 रुपये, 3 रुपये, कारण की याच्या हे 3 पट आहे. बर, मग 1 रुपया मानली तर माझा चेंडूवरील खर्च होतो 10 रुपये खर्च, बॅटवरील खर्च होतो 30 रुपये, एकूण खर्च किती होतो माझा 40 रुपये. ठीक आहे, आता एकूण खर्च झाला माझा 40 रुपये, पण खरंच एकूण खर्च 40 रुपये झालाय का नाही, एकूण खर्च किती आहे 2800 रुपये लिहून घेतला त्याच्या खाली. ही काय पद्धत मांडायची, ही सर्व मी तुम्हाला कोर्समध्ये सांगितलेलं आहे. याला, या पद्धतीत आपलं जवळपास 80% गणित सोडवू शकतो आपण या पद्धतीने. मी आता खूप वेळेस पहा, मी सरक्या रेषा मारतो आणि दुप्पट करतो, तिप्पट करतो, तिरपा गुणाकार करतो, खूप सारे चॅप्टर या पद्धतीत बसतात. पुढे मग पुढे काय विचारलंय, तर एका बॅटची किंमत, एका बॅटची किंमत किती आहे ही बघा, इथं 3 रुपये मानली होती, याच्यापासून क्वेश्चन मार्क करायचा, याच्या पट करायची, तिरपा गुणाकार करून घ्यायचा, हे 7 पट होऊन 1-0 वाढलं, याला 7 पट करा आणि 1-0 वाढा, नसल समजत तर तिरपा गुणाकार करा. 2800 गुणिला 3 भागिला 40, हे 0 ने 0 कटलं, 70 पट झालं, 7 3 21 210 असा आन्सर आलेला आहे ऑप्शन क्रमांक 2. हे तिरपा गुणाकार सुद्धा करून तुम्ही सोडवू शकता. ही पद्धत मी घेतलेली आहे, याच्यात नाण्यांसारखी गोष्ट आहे, नाण्यांवरचे प्रश्न सुद्धा तुम्ही असे सोडवू शकता की नाण्यांचं प्रमाण दिलेलं असते की 2 च्या 1 रुपयाचे नाणे, 50 पैशाचे नाणे आणि 25 पैशाचे नाणे. गुणोत्तर प्रमाण मध्ये हा टॉपिक सुद्धा मी क्लिअर केलेला आहे ऑलरेडी. ठीक आहे, चला पुढे. एक्स हा वायच्या 2 पट आहे आणि झेडच्या 3 पट आहे. जर इथे बघा, इथे झेडची किंमत दिलेली आहे, आय नाही, इथे लक्षात घ्या, इथे झेडची किंमत दिलेली आहे, थोडीशी प्रिंट मिस्टेक आहे, इथे मी ते व्यवस्थित करून घेतो. झेडची किंमत 2 असेल तर, आता झेडची किंमत जर 2 असेल तर वायची किंमत काय असेल बघा. झेडची किंमत 2 आहे तर वाय एक्सच्या 2 पट आहे आणि झेडच्या, एक्स हा वायच्या 2 पट आणि झेडच्या, झेड 2 आहे, झेडच्या 3 पट आहे, म्हणजे हे झाला 6. बघा आता कशाच्या 2 पट 6 येतात, तर 3च्या 2 पट 6 येतात. दोन्हीची बेरीज विचारली, वाय प्लस झेड असं विचारलंय, वाय प्लस झेड, 3 प्लस 2 टोटल किती आले 5, हे आलं तुमचं उत्तर 5. एकच मिनिट, मला वाटते इथे कशा तरी वेगळ्या याची किंमत देण्यात आलेली आहे. एक मिनिट मी याला गणिताला काय करतो, व्यवस्थित करतो, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. एकच मिनिट फक्त, सॉरी मी वाचतानाच गलत केलंय, बघा व्यवस्थित गणित वाचलं नाही त्याच्यामुळे थोडस चूक झालेली आहे. बघा झेडची किंमत 2 आहे, झेडची किंमत किती आहे 2, व्यवस्थित वाचा. वाय हा एक्सच्या 2 पट आणि झेडच्या 3 पट आहे, झेडच्या 3 पट आहे कोण, झेडच्या 3 पट आहे वाय, झेडच्या 3 पट वाय 6 आणि एक्सच्या 2 पट म्हणजे याची किंमत येते 3,
थोडंसं वाचताना मी गलत केलं, वाय आणि एक्सची किंमत काढायची गरज सुद्धा नाही आहे, हे उगच दिलेलं आहे. कारण की आपल्याला काय काढायचं आहे, वाय प्लस झेड काढायचं आहे. तर वाचता वाचता चूक होऊ शकते, आणि तुम्ही वाचताना जर असं व्यवस्थित वाचत चला. बघा, झेडची किंमत झेडच्या तिप्पट वाय आहे, मग झेड जर 2 असेल तर त्याच्या तिप्पट 6, 6 अधिक 2 8, डायरेक्ट उत्तर आलं 8. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते आपण काय करूया, पुढच्या भागात पाहूया. ठीक आहे.